नमस्कार, मी अक्षय परब. वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. तसं बघायला गेलं तर माझ्या चॅनलवरचा हा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि आज आम्ही चाललो आहे उज्जैनला. तर माझ्याबरोबर मी एकटा नाही आहे, माझ्याबरोबर माझे 3 मित्रसुद्धा आहेत. आम्ही पुढे जाऊन बोरिवली स्टेशनला एकत्र भेटणार आहोत. आमची बोरिवली स्टेशनवरून 5:30ची ट्रेन आहे, जबलपूर स्पेशल. तर त्या ट्रेनने आम्ही उज्जैनला चाललो आहे. तर फायनली सगळी पॅकिंग वगैरे झाली आहे. पॅकिंग वगैरे करून बसलो आहे. दुपारचे 2 वाजलेत. आम्ही 2:30ला आता निघायचा प्लॅन ठरला आहे आमचा. 2:30 वाजता आता आम्ही निघतो आहे इथून घरातून. सो बघूया, पुढची 2 दिवसाची जर्नी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला निघूया. तर आता आम्ही पाळपूमवरनं रिक्षा पकडलेली आहे. इथून चाललो आहे कापरवाडीला आणि माझ्याबरोबर माझे 2 मित्र जॉईन झालेले आहेत. स्वप्नील आहे आणि बरोबर पप्या होता प्रफुल. तर आज आम्ही अजून एक जण आमचा फ्रेंड आहे, तो बस स्टॉपला उभा आहे. आम्ही तिथून पुढे बस पकडणार आहे बोरिवली स्टेशनची. सो फायनली आम्ही बस पकडलेली आहे आणि शिवशाहीची बस पकडली. आम्ही डायरेक्ट इथून बोरिवली स्टेशनला चाललो आहे. AC बस आहे आणि आता आमच्याबरोबर आम्ही 4 जण बसलो आहे. आईकडे स्वप्नील बसलं आहे, मोबाईलमध्ये व्यस्त आहे. केतनदा बसले 2 जण. सगळे आपापल्या सीटवर बस खाली असल्या कारण वेगवेगळी सीटवर बसलेत आणि आता आम्ही निघालो आहे. कुठे कुठे खूप ट्रॅफिक लागते आहे. सो बघूया किती वेळात पोचतो. त्यासाठी आम्ही लवकर निघालो आहे. ॲक्च्युली खरंच या रूटला यायचं म्हटलं तर फाउंडन रोडला वगैरे तर खूप ट्रॅफिक लागतेच, नेहमीचंच आहे. तर आम्ही निघालो आहे. आता बघू किती वेळात पोचतो आहे.
वाजताची ट्रेन आहे. आता नुसता टाईमपास. आणि तुला फोर्थ मेंबर आमचा दाखवायचा आहे. केतनदा आणि हे आमचे बॅगेज. तो आम्ही ट्रेनची वाट बघतो. मला वाटतं आय थिंक लेट आहे ट्रेन. 8 नंतर बोरवली स्टेशनला. बाबा मास्क घालणं खूप गरजेचं आहे आणि पब्लिक प्लेसमध्ये सध्या दिवस खूप खराब आहे. आणि पुढे तुम्हाला एकच सांगू इच्छितो की मास्क घाला. जोपर्यंत कोरोना आहे तोपर्यंत मास्क वापरा. पब्लिक प्लेसमध्ये तरी ॲटलिस्ट मास्कचा उपयोग.